मराठीमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत। चला तर मग पाहूया आजची ताजी घडामोड। करजगीच्या उपसरपंचपदी सविता मठपती यांची बिनविरोध निवड। करजगी तालुका जत येथील ग्रामपंचायत निवडणुकीत उपसरपंच म्हणून सविता मठपती यांची बिनविरोध निवड करण्यात आली। जत पूर्व भागातील करजगी हे प्रमुख गाव असून या गावच्या निवडणुकीकडे तालुक्याचे लक्ष लागून राहिले असते। या ग्रामपंचायतची निवडणूक अत्यंत अटीतटीची झाली होती। यात जिनीसाब ग्रामविकास परिवर्तन पॅनलचे 7 सदस्य विजयी झाले होते। या 7 सदस्यातून सविता मठपती यांची बिनविरोध उपसरपंच म्हणून निवड झाली आहे।